वकील आपली केस लढते आहे तर त्याचा अर्थ असा लावला जातो काय? आणि ज्या पद्धतीने मला तर असं वाटतं की काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये ओबीसी शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब अल्पसंख्यक आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग आता वाढायला लागलेला आहे आणि म्हणून अशा प्रकरणावर काँग्रेसला आणि नाना पटोलेला बदनाम करण्याचं एक षड्यंत्र या पद्धतीनं सुरू झालेलं आहे। मी आज जी काही चर्चा पाहतोय जे मीडियावर बघतोय तर माझे वकील म्हणून असा टार्गेट जेव्हा केला जातोय तर या निमित्तानं काँग्रेसला जे समर्थन मिळते आहे त्या समर्थनाचा विरोध म्हणून भाजप या पद्धतीचं षड्यंत्र करते काय असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला। फडणवीस आता म्हणाले की या सगळ्या याच्यामध्ये नागपूर पोलिसांची ती कारवाई होती त्याचा आधार घेतच ईडीनी कारवाई करत यांना अटक केली आहे। फडणवीसनी काय सांगावं हा प्रश्न नंतरचा आहे। मूळ प्रश्न आहे की मुंबईची ईडी येऊन इथल्या ईडीला साधं माहिती न देणं इथल्या पोलिसाला साधं माहिती न देणं केंद्रीय पोलीस दल आणणं याचा अर्थ एक मोठं षड्यंत्र त्या ठिकाणी झालेलं आहे हे लपवता येणार नाही। विकेच्या वडिलांनी आरोप केलेले आहेत ते चौकशीचा भाग असू शकतो। तुमचे ते आरोप नाही विकेच्या वडिलांनी जो आरोप केलेला आहे त्याच्यावर चौकशीचा भाग आहे। दिल्लीला आमदार चाललेले आहे मेरा वकील मेरा वकील बोलकर जिस तरह से कांग्रेस का बढ़ता हुआ राज्य में प्रभाव और नाना पटोले को बदनाम कर कांग्रेस को बदनाम करने की जो सोच माध्यम के माध्यम से बीजेपी जो सोच रही है वो कभी पूरा नहीं होगी। कोई भी केसेस में वकील लगाना ही पड़ता है तो वकील एक सिक्का मोड़ता होता है क्या आइडेंटिफाई होता है क्या? आज मेरे साथ लड़ने वाला वकील दूसरे का मेरे विरोध वालों के साथ भी लड़ते हैं। तो जिस तरह से माहौल जो बनाया जा रहा है उसका मतलब ही यह है कि कांग्रेस का महाराष्ट्र में बढ़ता हुआ प्रभाव ये बीजेपी के लिए प्रॉब्लमेटिक हुआ और इसलिए नाना पटोले को और कांग्रेस को बदनाम करो वकील के माध्यम से ये तरीका जो बीजेपी ने बनाई है इसमें ये मंसूबे में कभी वो सफल नहीं हो। बघा आमचं आमदारांचं एक ट्रेनिंग दिल्लीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सगळेच आमदार सगळ्या पक्षाचे आमदार त्या ठिकाणी जातात आहे। राहिलं केंद्रीय नेतृत्वाला जे काँग्रेसचा हायकमांड आहे त्यांना आमच्या आमदारांनी भेटीची वेळ मागितली तर याच्यामध्ये गैर काय? मला तर एक वाटतं की भाजपमध्ये तर मोठा उद्रेक आहे पण त्याच्याबद्दलची चर्चा होत नाही। काँग्रेसचे आमदार दिल्लीला जाणार आपल्या नेत्याला भेटणार त्याचा एक मोठा भाव जो केलेला जातो याचं आम्हालाही समजण्याच्या बाहेर काँग्रेसचे आमदार मंत्र्यांवर नाराज आहे त्यामुळे ती एक तक्रार लोकांची पण नाराजी आहे काही मंत्र्यांवर तुमच्या विशेषतः काँग्रेसच्या आमच्या आमदारांची मंत्र्यावर कुठलीही नाराजी नाही। आमचे मंत्री पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस अजून बळकटीने पुढे कसली त्याच्यावरची चर्चा करायला हायकमांडमध्ये चाललेले आहे। कुठल्याही मंत्र्यांची तक्रार करायला नाही चालेल। आता जी कारवाई झालेली आहे ईडीची तर संजय राऊतांनी असा आरोप केलेला आहे की अशा सगळ्या कारवाया होतात तर महाराष्ट्र सरकार सक्षम आहे पण अजून जे गृहमंत्री आहेत त्यांना आक्रमक व्हायची गरज आहे कारण अशा प्रकारचं महाराष्ट्र सरकार जे आहे ते हँडल करू शकत नाही म्हणून गृहमंत्र्यांवर नाराजी आहे का? म्हणजे तुमची नाराजी आहे शिक्षण मंत्र्यावर? प्रत्येक कारवाईच्या माग प्रत्येक जी तपास यंत्रणा आहे त्यांचे अधिकार असतात। कालची कारवाई जी झाली आता महत्वाचा प्रश्न असा आहे की मी काल पण सांगितलं की ईडीची कारवाई आतंकवादाच्या संबंधित असलेल्या आणि त्याच्यामध्ये पैशाचे व्यवहार होत असतील ड्रग्समध्ये होत असतील दुसरं जे कबूतरबाजी जे भाजपचे खासदारांनी मागच्या काळात केलेली होती त्या कबूतरबाजीमुळे मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय देश विदेशात बायांना तिकडे पाठवणं त्यांच्याकडून पैसा गोळा करणं या सगळ्या गुन्ह्यासाठी ईडीची निर्मिती झाली होती। पण आज ईडीला ज्या पद्धतीनं चिल्लर बनवण्याचं काम भाजपने जे केलेलं आहे केंद्रीय सत्तेच्या पायी
आणि त्याच्यामुळे काल झालेल्या कारवाईबद्दल खरं तर आता ईडीला जे स्वायत्तता दिलेली आहे त्याचं मान्य सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे आणि म्हणून काल आम्ही एक गोष्ट बोललो की या पद्धतीचा ईडीचा केंद्रीय तपास यंत्रणेचा जो दुरुपयोग केंद्रातले भाजपची सरकार करते आहे त्यावर सुमोटो माननीय सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस साहेबांनी मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस साहेबांनी याचा पुढाकार घेऊन हे प्रकरण या ठिकाणी लावलं पाहिजे जी दहशत निर्माण करून जे ब्लॅकमेलिंग करण्याचं काम जे भाजप करते आहे केंद्रीय सत्तेच्या आधारानं त्याच्यावर कुठेतरी निर्णय व्हावा नाहीतर ही या पद्धतीची लोकशाही संपवण्याचा जो प्रकार जो सुरू झालेला आहे याला थांबवलं पाहिजे अशी नम्र विनंती तुमच्या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट माननीय जस्टिस साहेबांना केली. गुन्हा दाखल झालेला आहे बैठकीमध्ये उमटले. बरोबर आहे. एक गोष्ट आहे की तलवार देणं आणि त्या तलवाराने मग आता मी गुरुद्वारात जातो तर आम्हाला पगडी बांधली जाते तलवार दिली जाते अनेक ठिकाणी आता तसं सगळ्याच राजकीय पक्षाला दिली जाते आणि तलवार काढून दाखवावं लागतं त्या इंटेन्शनला समजून त्या पद्धतीचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. म्हणजे कंबोजनी ज्या पद्धतीनं नवाब मलिकवर त्यांना ईडीची कारवाई होऊन त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम झालं त्यावेळेस त्या कंबोजनी ज्या पद्धतीनं चौकात येऊन ती तलवारबाजी केली तो इंटेन्शन आणि सत्काराचा इंटेन्शन याचा फरक हा पोलीस विभागाने समजला पाहिजे. कोणाच्या दबावाखाली येऊन या पद्धतीची कारवाई व्हायला लागली तर महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे की नाही हे समजण्याचं कारण आहे. मी मंत्री आहे म्हणून आणि ते काँग्रेसचे मंत्री आहे म्हणून नाही हे सगळ्यांसाठी लागू होतं आणि अशा पद्धतीच्या कारवायाचा विरोध होणं आणि म्हणून काल तुम्ही जे म्हणतात की मंत्रिमंडळ त्याच्यावरची चर्चा झाली विरोध झाला आणि निश्चितपणे ज्या पोलिसांनी हे गुन्हे दाखल केले त्या पोलिसांवरच ही कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी काँग्रेसच्या आपण जे मगाशी मी म्हणालो की ब्लॅकमेलिंग करण्याचं जे केंद्रीय भाजपचं सरकार ज्या पद्धतीनं कोणावर ईडी कोणावर सीबीआय कोणावर इन्कम टॅक्सच्या धाडी असं करून ज्या पद्धतीने जे दबावतंत्राचा वापर करून भाजप जे राजकारण करायला निघालेलं आहे जे ब्लॅकमेलिंग करायला निघालेलं आहे त्याचाच परिणाम जसं भाजपच्या कोणी लोकांनी या पद्धतीने सांगितलं की त्यांच्यावर गुन्हे का दाखल केले नाही आणि त्याच्या दबावाखाली येऊन दोन मंत्र्यांवर जे गुन्हे दाखल झाले त्या इंटेन्शनला न ओळखून समजा पोलिसांनी कारवाई केली असेल तर पोलिसांवरच उलटी कारवाई व्हावी ही मागणी आम्ही गृहमंत्र्याकडे करतो. वर्षे पाटील दोन दिवस आधी असे बोलले होते की वारंवार नाना पटोले पंतप्रधानांच्या विरोधात आक्षेपारे वक्तव्य करतात त्यांच्यावरही कारवाई होईल. बिलकुल होणार ना. आमचं इंटेन्शन काय ते समजून त्यांनी करावी. आम्ही चुकीचं बोललो. कायदा हा समान आहे आम्ही असं मानतोय. काँग्रेसने नेहमी त्या गोष्टीला मान्य केलेलं आहे. आम्ही यांच्यासारखं नाही. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी महिलांचा अपमान करायचा आणि त्याला खुर्चीवर बसवायचं केंद्रातल्या गृहराज्यमंत्र्याच्या पोरांनी शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी चालवून त्यांना जीवे मारायचं तरी तो तिथं मांडीला मांडी टाकून देशाच्या प्रधानमंत्र्याबरोबर बसतो आहे. आमच्याजवळ एखाद्याने दोष गुन्हा केला तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी काँग्रेसने नेहमी सत्तेमध्ये असतानाही सुद्धा भूमिका राबवलेली आहे. नाना पटोले चुकत असेल आणि त्याचं इंटेन्शन वाईट असेल तर निश्चितपणे नाना पटोले कारवाई व्हावी. त्याला विरोध करायचं कारण काय. पण आम्ही चुकूच नाही आणि जबरदस्ती आमच्यावर कारवाई करायचा प्रयत्न झाला तर त्यालाही आम्ही सबक द्यायची व्यवस्था करू. गृहमंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रवादी जिंकतो आहे का काँग्रेसला? गृहमंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रवादी जिंकतो आहे का काँग्रेसला? बघा त्या गृहमंत्र्याला थोडी विचारून ती कारवाई केलेली आहे. एक महत्वाचा मुद्दा आहे. आखरी पोलिसांनी कुठल्या ना कुठल्या दबावामध्ये ती कारवाई केलेली आहे. गृहमंत्र्यांनी म्हणाले की मी नाही ते तपासून सांगतोय. म्हणजे गृहमंत्र्यांनी आता म्हणून ते तपासाचा भाग ठरलेला आहे पण इंटेन्शन त्याच्यातलं जे नाव तपासतात त्या पद्धतीचे गुन्हे दाखल करणं हाही कायदेशीर गुन्हा आहे आणि म्हणून ज्या पोलिसांनी या पद्धतीची कारवाई केली असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी ही मागणी करणं स्वाभाविक आहे. हे जे प्रकरण आहे भाऊ हे जे प्रकरण आहे कोणतं ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की रोज रोज नाही अल्टरनेट डे काहीतरी ईडीची नोटीस येते. तुम्ही काल म्हणाले होते त्यांनी 10 वार केले आम्ही एकच वार करू आणि तो वार कोणता असणार आहे म्हणजे रोज तुमच्यावर वार होतात असं तुम्ही तुमचं म्हणणं आहे. तुमचा एकच वार कोणता असणार आहे त्याची वाट एवढी 2.5 वर्ष का पाहत आहे? तुम्ही म्हटलं होता मी छिन्नी नाही हातोडा.
काँग्रेस पक्ष हा नेहमी विकासाच्या सोबत राहिला, सगळ्यांना न्याय देण्यासाठी काम करणारा पक्ष राहिला, त्याच्यासाठी वेगळ्यांना आणि दुसऱ्यांना बडा होता है।